नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मसूरची डाळ आणि मुगाचा लोखंडाच्या तव्यामध्ये डाळकंदा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि छोटी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही मोठी आहे, ही छोटी आहे. तवा मी गरम करत ठेवलेला आहे. हा लोखंडाचा तवा आहे. ह्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, ही छोट्या आकाराचा चमचा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा, एकदम बारीक कापून घ्यायचा. आणि हा कांदा आपण चांगला भाजून देऊया. कांदा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं सुक्क खोबरं आहे आणि एक गड्डी लसूण आहे. हे पण आपण ह्याच्यामध्ये एक मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि मोठ्या आकाराचा तंबट एकदम बघा बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता गॅस मी बारीक करते आणि ह्याच्यामध्ये आपलं कोल्हापुरी मसाला, हे जे पण रेसिपी बघा मी टाकलेली, एक चमचा टाकलेला आहे. आणि चवीनुसार मीठ आणि जी आपण डाळ धुवून ठेवली होती ना, डाळ जी घेतली होती तिला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती डाळ टाकून घेऊया. आणि थोडंसं परतून घ्यायचं. थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी पाणी टाकणार आहे. ज्यात मी डाळ धुतलेली ना, त्यातच मी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती डाळ कांदा पाहिजे त्याप्रमाणे आपण यात पाणी टाकायचं. आणि गॅस आपला बारीकच आहे. आता हे बारीक गॅसवर आपण शिजून देऊया. डाळ कांदा बघा चांगला उकळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. आणि एकदम बारीक गॅस आहे आपला. हे बारीक गॅसवर बघा शिजून द्यायचं. एक नंबर चव लागते. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा बरं का. हे चांगलं शिजून देऊया आपण बारीक गॅसवर. आता डाळ कांदा बघा आपला शिजलेला आहे. बघा किती मस्त झालेला आहे. आणि लोखंडाच्या तव्यात म्हणजे चव चांगली लागते. ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला पातळ पाहिजे असला तर करायचा. अशा पद्धतीत होतो, मस्त असा होतो. करून बघा तुम्ही. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.